सगळ्यांचे लाडके विनोदवीर आपल्यासोबत आहेत आणि होळी म्हटलं की मित्र कंपनींची एक मैफल आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. तर चला हवा येऊ द्या याच्या सेटवरती आपण आहोत. आज होळीच्या निमित्ताने तुम्ही भूतून भविष्यतो असा एक कार्यक्रम आपल्याकडे आहे, गाण्यांचा कार्यक्रम. आणि आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. हे गाणं गाऊन दाखवणार आहेत आपल्यासाठी भारत गणेशपुरे. ओ आमचे गाण्यातले पंडित भारतजी. हे खरं तर होळीचा सण आहे म्हणून मी हे हिंमत करतो. गायला लागल्यानंतर जो कुठला दिवस असेल तो होळीचा म्हणून साजरा होतो, कारण टोमॅटो, अंडी मारतात ना आला होळीचा सण लय भारी, चल गाऊया. गेले गुरुजी गेले. लहानपणची जी होळी होती ते बेधान बेधुंद म्हणजे लहानपणी आपल्याला कोणी बघूच नाही होळी खेळताना. काय म्हणजे कोण कोण बघतायत ना रे, कॅमेरा आहेत ना, असं ते कॅमेरा ते असं होतं. आणि मग ते घरी आल्यावरती आई खंगाळून घ्यायची. अरे बापरे, त्याचे कपडे काढा, त्याचे ते साबण बिबन असा एक. पण ते रंग काही 3-3, 4-4 दिवस जात नव्हते. पण ते इकडचे कानाचे ह्याचे त्याचे त्या रंगांची कधी एलर्जी पण झाली नाही. मी यांच्यासोबत असल्यावर माझी रोज होळी असते. मी तुमच्यासाठी एक 4 ओळींची कविता म्हणेन असं वाटतं. रंगुनी रंगात तुमच्या आयुष्य माझं रंगीत झालं. रंगुनी रंगात तुमच्या आयुष्य माझं रंगीत झालं. वीरानं या जगण्याचं तुमच्यामुळं संगीत झालं. थँक्यू. तो लहानपणी ना आपल्या फुगे असायचे जे, आणि ते इतके सुंदर फुगे क्वालिटीचे असायचे की ते फुगे सकाळी 5 वाजता उठून भरायचे. मी असं म्हणेन की थोडंसं वेगळं जाऊन की पाणी वापरा, पाण्याने होळी खेळा. एक दिवस आपण पाण्याने होळी खेळूया आणि बाकी जे 364 दिवस आहेत आपण पाणी वाचवूया. सो आमच्या सगळ्यांकडनं, हवा येऊ द्याच्या संपूर्ण टीमकडनं आणि झी परिवाराकडनं तुम्हाला होळीच्या शुभेच्छा. हॅपी होळी.